नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता पहा हे पुढचे शब्द. अनलेसचा उपयोग. अनलेस म्हणजे नाही तर. अनलेस यू राईट यू विल फॉरगेट. अनलेस यू लर्न यू विल गेट लेस मार्क. अनलेस यू टेक रेस्ट यू विल सिक. नंतर रिलेटिव्ह प्रोनाउन. हू, विच, दॅट, हुम, हुज. आता हे शब्द WH वर्ड आहेत, पण वाक्याच्या सुरुवातीला आले तर प्रश्न होतात आणि मध्ये जर यांचा वापर झाला तर रिलेटिव्ह प्रोनाउन म्हणून वापर होतो. आता हूचा उपयोग पहा. ही इज द ओनली बॉय हू नोज हिम. शी इज द ओनली गर्ल हू कम्स ऑन टाईम. नंतर विच. दिस इज द ओनली बुक विच आय हॅवंट रीड. द फूड विच वी एट was stale. That. The advice that he gave me was useless. The dress that we bought was very good. Whom. This is my mother whom I love very much. This is a woman whom I met yesterday. Whose शब्द पहा. He is a man whose dog is very strange. This is a boy whose umbrella is colorful. आता पहा however हा शब्द. WH वर्ड आणि त्याच्या पुढे प्रत्यय लागला आहे EVER असे हे शब्द बनले आहे. हाऊएव्हर म्हणजे कसेही. व्हॉटएव्हर म्हणजे जे काही. विचएव्हर म्हणजे जे कोणतं. हुएव्हर म्हणजे कोणी का. हुमएव्हर ज्याला कोणाला. व्हेनएव्हर जेव्हा केव्हा. आणि व्हेअरएव्हर जिथे कुठे. आता प्रत्येक शब्दाचा वाक्यात उपयोग पहा कसा होतो. डू हाऊएव्हर यू कॅन. हाऊएव्हर द वेदर यू मस्ट प्रेझेंट. इट व्हॉटएव्हर यू कॅन. व्हॉटएव्हर आय हॅव गॉट इज नॉट माइन. चूज whichever you think is easy. Whichever teacher comes to teach, I don't care. I don't worry whoever he may be. Whoever told you getting rich is easy. You can give it to whomever you wish. I go to my friend whenever I get time. Whenever you get the time, read this book. Go wherever you want. Wherever you go, you will see the signs of God. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड बाय.